बारी बरे आसा तुम्हारा परफॉर्मेंस सुपर से भी बहुत ऊपर है. शिल्पा शेट्टी तू आती रुका होगा मैं कारण दसीडी ना रुका राहून मग थोडं भेट झालं स्टडी होय संधी झालं मग तू बारी बरे आसा तुझे इंग्लिश आणि काय म्हणी आसा गे कारण इतलं माव नाहीये असले ते बाहेर काढणे. आणि काय असा I told my boss I needed a pair eyes and I said that three other companies after me. Boss said, which ones? I said gas, electricity and the water. If you think money can't buy happiness, then transfer it to my account. If you think money can't buy happiness, then transfer it to my account. कशा म्हणजे इंग्लिश ना काही शिकव ना ऑक्सफोर्ड शिकव ना केम्ब्रिज शिकव ना ये पूरा आमच्या लोकल मार्केटिंग ये आमचे व्हॉट्सअप फेसबुक कोणाक सांगणार ना कॉपीराइट्स आमचे लोकल तुझे इंग्लिश तुझे डेंटो आता 2 मिनिटांत हांव तुझे टीचर जाता. अरे विपी घेऊन शिकवला विपी घ्या अरे बस टीचर मिळाला 2 मिनिटं काय लागले अहो 2 वर्षात तुझा बुक फुटतो जाऊन जायला 2 वर्ष म्हाका तुका इल्ले टेस्ट करूंक आसा.
two letters come and three words? Yeah, Madhugata. राम हेल्प करते आता तुका ते फाटल्यान पळय काय सांगता की पण काय मेळटा की पळय Post office, post office. हा ते बरें तमणे इस्त काम लावू लेटर बरोन बरोन आता सोय जाल्या पोस्ट हांवेची लेटर घालची पोस्टात लेटर आयली पण पेंट काम आता डॉक्टर सकट तयार करतला. आता एक मेळलो एक मार्क हा, सांगतो मग. नेक्स्ट वन which never asked a question but get answered all the time. Yeah, Madhugata. My sweet mobile. ते बरें नुसता केदळ पळयले ऑनलाइन नुसता आसता व्हॉट्सअप तांचो नाश्तेंत तांचो Facebook लायक दितात हांव कितें करूं? देड मार्क पण एक जण देड मार्क मेळलो नेक्स्ट क्वेश्चन which table has no legs. I want to know who is this bloody carpenter. पळय Which table no legs नकाले तुझे क्वेश्चन आहे. पळय आका आन्सर गुप्त नासल्यार कोण ब्लडी कार्पेंटर पळय जर पळय उलोवची सवय पळय हे तू सांग बरं ते कोण? वेजिटेबल साहेबा वेजिटेबल याचे सगळ्या खरंच मला वेजिटेबल केलं. मुझे ये चटणी गावकडे मोठ बंद झाला आता. सगळे विचारून वेजिटेबल केला होय. सुनीता रेसाला कळटा रे वेजिटेबल केला आणि सगळं 40 डेज आणि मास मासले केला म्हणून दिसता म्हाका तशें ते बोलते सगळं नाही. होय का आमच्या? आता नेक्स्ट क्वेश्चन which dog never bites. Which dog never bites? Hot dog. Hot dog. Hot dog. Hot dog. मुझे काय ते बघ एक पेटायचे जरा तुझ्याकडे समज नाही. हॉट डॉग आपण ते आता एक झालं झालं. होय हे तुम्हाला सांगते तेंत पळय होय, ओके, थँक यू. बघ योग्य शब्दात देखो बरं आन्सर राईट असा तुझे कोणी आमचे सपोर्ट करा बघा. मग इंग्लिश भाषा जायचं सा. नेक्स्ट क्वेश्चन हा. what is more often used by your friends and family but that is yours. That is money, money, money. Money, money. My friends are calling us the most use करतात. पळय सगळे use करतात. पैशांच्या विषयी म्हणताना कशा पळय फर्स्ट होय का? पैसे नाही साहेबा तुझ्या उलोवच्या पैशाचे दुसऱ्या काय पकडला पैसे काय बोलायचं? Money झाली नाही. तुझे नाव साहेबा थाकवाडे मिस्टर थाकवाडे जेजो, इतका सुलाभ. अहो, काही पाठी उठला. शिक. वाटतं ना. माझ्या घरी तरी तरी इतकं शिकेन ना. आता नेक्स्ट क्वेश्चन आणि इंग्लिश आहे का? तुम्ही इंग्लिश बोला. imagine Imagine. you are in a sinking boat प्रभू. surrounded by sharks. जो हमको बेन दिसता. How would you survive? ఒక షార్క్ అనుకుంటూ అందులో ఇస్తా. స్నేక్ నా దోస్తా. ఏ గుర్తున్నా? ఒక వర్క్ చేస్తా. Stop imagining. ఓ, కాదు ఇంగ్లీష్లో. చిన్న కొడుగా. ये नेमकं danger आहे मस्त चिंतू नको त्या विषयात. Stop imagining. ए कोणते का त्याला कुकुरा सुकून काढला आहे. आता मक्के ना काही सांगतो. ये टीचर बाजूला. इकडे सर. आता एक नेक्स्ट क्वेश्चन विसाला बघतो. आपण आता पडकन ये 62-year-old woman हां. and 16-year-old girl हां. both walk into a restaurant. A man walked past. ओके. Both of them said, "Hello, father." How is this possible? Everything is possible in this country. दोघांचं बाप आहे. इकडे आलं father. अरे का? Everything is possible. A man is a priest. Oh, priest. Okay, okay. हां, ग्राफ. Next question. सॉरी सर. The more you take, the more you leave behind. ये क्वेश्चन है. More you take, more you leave behind. ये एक्झॅक्टली घरी साथे गेले की सवाल किती आहे? आता पळम कर तू ऍक्शन कर ना तू आन्सर दीजे ते. काय का डान्स? पळे साहेबा हे विषय का चाल का? काय का? कोण आहे सांगता तू कधी वेब पार्क ते माट्यार शेण बोरला निघून चिंचे हवे थोडे पिटी तुझ्या मांड्यार शेण बोरला निघून हवे चिंचे तू आता म्हणे ना चिंता नका मला. चिंता सोडून गेली नाही. Stop imagining मुले नाही. फुटप्रिंट्स ओ, येस जेजो. अहो, काय असा? हां? आता आणि एक क्वेश्चन हे सर वेगवेगळे. हां. A girl was 13 on her last birthday and she will be 15 on her next birthday. How is this possible? How is this possible? काय सांगा बरं. हां,
pounds of rocks or 100 pounds of feathers? 100 pounds of feather. बरे आणून feather. माका ते होता. Pepper. तुझे इमान करा. काय झालं? Both weigh the same. तशी आहे. जा. बहुत वेळ करते. आता तुझे मला घे. Sure. आता म्हणजे एक असा क्वेश्चन तुका एक सवाल असा प्युअर कोंकणी ताका तुका करेक्ट आन्सर दिल्यार हांव तुका बरी टिचर म्हणटा Sure, anything. ओके Sure. तर संवसारांत सट्ट आयस पडसो जागो खंयचो संवसारांत सड्ड आयस पडसो जागो. संवसारांत सड्ड आयस पडसो जागो खंयचो? खंयचो संवसारांत सट्ट आयस पडसो जागो नोटिंगहामांत नॉटिंगहामांत. नॉटिंगहामांत खंय? बिस्केटच्या ग्लासांत बिस्केटच्या ग्लासांत खंय? बिस्केटच्या ग्लासांत नॉटिंगहामांत विस्केच्या ग्लासांत विन्सीच्या घरांत इतलें क्वेश्चन केल्यार इंग्लीश ससनात इम्प्रूव जावचें बरी ना.